नमस्कार मित्रांनो, तुमच्यासाठी जबरदस्त जॉब वॅकन्सी घेऊन आलेलो आहे। भारतीय वन्यजीव संस्था यांच्यामार्फत आजची वॅकन्सी निघालेली आहे। पगार तुम्हाला या ठिकाणी 18,000 ते 1,42,700 रुपयाच्या दरम्यान या ठिकाणी दिला जाणार आहे। तुम्ही महिला असाल, पुरुष असाल, दोघं या ठिकाणी अर्ज करू शकता। अर्ज करण्याची शेवटची तारीख 30/6/2023 या ठिकाणी आहे। या ठिकाणी शिपाई, असिस्टंट लिपिक आणि ऑफिसर अशा पदांसाठी या ठिकाणी वेगवेगळ्या वॅकन्सीज या ठिकाणी निघालेल्या आहेत। तर अधिक माहिती जी आहे मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला अर्ज कशाप्रकारे करायचे आहेत, तुमची वयमर्यादा या ठिकाणी किती असणार आहे, सिलेक्शन प्रोसिजर काय असणार आहे, सर्व माहिती डिटेलमध्ये आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत। तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा। त्याबरोबर मित्रांनो, आपण जर आपल्या रॉयल कॉर्नर यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या रॉयल कॉर्नर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावं, बेल आयकॉन दाबायला विसरू नका। असेच नोकरी संदर्भातील नवीन नवीन अपडेट्स आपल्याला मिळत राहण्यासाठी तर सुरू करूया मित्रांनो आजचा व्हिडिओ। तर मित्रांनो, आपण आलेलो आहे भारतीय वन्यजीव संस्थान यांच्यामार्फत जे ऑफिशियल नोटिफिकेशन निघालेलं आहे वॅकन्सीच्या संदर्भामध्ये, त्यावरती आपण आलेलो आहे। तर स्टेप बाय स्टेप सर्व माहिती आपण या ठिकाणी बघणार आहोत। तर मित्रांनो, या ठिकाणी सगळ्यात पहिली जी वॅकन्सी आहे मल्टीटास्किंग स्टाफ या पदासाठी निघालेली आहे। एकूण 4 वॅकन्सीज या पदासाठी आहे। लेवल 1 नुसार पगार तुम्हाला या ठिकाणी दिला जाणार आहे। ग्रुप सीची ही वॅकन्सी आहे। हायस्कूल उत्तीर्ण तुम्ही असाल तर या ठिकाणी या पदासाठी तुम्ही अर्ज करू शकता। त्यानंतर पुढची वॅकन्सी या ठिकाणी आहे असिस्टंट ग्रेड 3 या पदासाठी। या पदासाठी एकूण 4 वॅकन्सीज आहे। लेवल 2 नुसार पगार तुम्हाला या ठिकाणी दिला जाईल। रुपये 18,000 पासून वेतन तुमचं या ठिकाणी सुरू होणार आहे। ग्रुप सीचीच वॅकन्सी या ठिकाणी आहे। 10+2 तुम्ही उत्तीर्ण असाल किंवा समतुल्य तुमची शैक्षणिक अर्थ असेल आणि टायपिंगचा स्पीड तुमचा 35 शब्द पर मिनट इंग्रजीमध्ये आणि 30 शब्द पर मिनट हिंदीमध्ये असेल आणि कॉम्प्युटरवरती तुमचा स्पीड हा असणं आवश्यक आहे। तर या पदासाठी तुम्ही अर्ज जे आहे करू शकता। त्यानंतर टेक्निशियन या पदासाठी एकूण 4 वॅकन्सीज आहे। लेवल 2 नुसार पगार तुम्हाला दिला जाईल। ग्रुप सीची वॅकन्सी या ठिकाणी आहे। 10वी उत्तीर्ण तुम्ही असाल 50% मार्क असेल तर या पदासाठी तुम्ही अर्ज करू शकता। त्याचबरोबर IT सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं आवश्यक आहे। 2 वर्षाच्या ड्युरेशनचं सर्टिफिकेट रिलेव्हंट ट्रेडमध्ये असणं आवश्यक आहे। त्यानंतर पुढची वॅकन्सी या ठिकाणी आहे टेक्निकल असिस्टंट फील्ड या पदासाठी। लेवल 6 नुसार वेतन तुम्हाला दिलं जाईल। ग्रुप बीची वॅकन्सी या ठिकाणी आहे। 1 वॅकन्सी या ठिकाणी निघालेली आहे। फर्स्ट क्लास BSc सायन्स तुमचं झालेलं असेल किंवा फर्स्ट क्लास बॅचलर ऑफ लायब्ररी सायन्स झालेलं असेल किंवा समतुल्य शैक्षणिक अर्थ तुमच्या असेल किंवा फर्स्ट क्लास डिप्लोमा इन इंजिनिअरिंगमध्ये किंवा टेक्नॉलॉजी ऑफ मध्ये झालेलं असेल 3 वर्षाचा फुल टाईम ड्युरेशनचा, तर या पदासाठी तुम्ही अर्ज करू शकता। त्यानंतर पुढची वॅकन्सी या ठिकाणी आहे असिस्टंट डायरेक्टर या पदासाठी। लेवल 10 नुसार या पदासाठी तुम्हाला वेतन दिलं जाईल। 1 वॅकन्सी या पदासाठी आहे। ग्रुप एची वॅकन्सी या ठिकाणी आहे। मास्टरेट डिग्री तुमच्याकडे असेल इन हिंदी किंवा इंग्रजीमध्ये विथ इंग्लिश हिंदी ॲज अ कंपल्सरी इलेक्टिव सब्जेक्ट म्हणून, तर या पदासाठी तुम्ही अर्ज करू शकता। किंवा मास्टरेट डिग्री तुमच्याकडे असेल इंग्लिश हिंदी विथ इंग्लिश मीडियम आणि इंग्रजी हिंदी ॲज अ कंपल्सरी इलेक्टिव सब्जेक्ट म्हणून, तर या पदासाठी तुम्ही अर्ज करू शकता। किंवा बॅचलर डिग्री तुमच्याकडे असेल हिंदी आणि इंग्रजी ॲज अ कंपल्सरी किंवा इलेक्टिव सब्जेक्ट म्हणून, तरी देखील तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता। त्यानंतर मित्रांनो, पुढची वॅकन्सी ठिकाणी आहे सिनियर टेक्निकल ऑफिसर या पदासाठी। लेवल 11 नुसार वेतन तुम्हाला मिळेल। 1 वॅकन्सी ठिकाणी आहे। ग्रुप बीची वॅकन्सी ठिकाणी आहे। फर्स्ट क्लास BSc सायन्स तुमचं झालेलं असेल किंवा फर्स्ट क्लास बॅचलर ऑफ लायब्ररी सायन्स झालेलं असेल किंवा समतुल्य शैक्षणिक अर्थ असेल, 11 वर्षाचा वर्क एक्सपिरियन्स तुमच्याकडे असेल तर या पदासाठी तुम्ही अर्ज करू शकता। किंवा फर्स्ट क्लास डिप्लोमा इन इंजिनिअरिंगमध्ये किंवा टेक्नॉलॉजीमध्ये झालेलं असेल 3 वर्षाचा फुल टाईम ड्युरेशनचा आणि 12 वर्षाचा एक्सपिरियन्स तुमच्याकडे असेल तर या पदासाठी तुम्ही अर्ज करू शकता। किंवा MSc किंवा समतुल्य शैक्षणिक अर्थ असेल 55% मार्क असेल तुम्ही उत्तीर्ण असाल किंवा BE/BTech तुमचं झालेलं असेल 9 वर्षाचा अनुभव तुमच्याकडे असेल तर या पदासाठी तुम्ही अर्ज करू शकता। वयमर्यादा जी आहे या ठिकाणी MTS या पदासाठी मिनिमम वय तुमचं 18 वर्ष या ठिकाणी सर्व पदांसाठी आहे आणि मॅक्झिमम वय MTS या पदासाठी 27 वर्षाचं आहे। असिस्टंट ग्रेड 2 साठी देखील 27 वर्षाची मॅक्झिमम वयमर्यादा आहे। टेक्निशियन पदासाठी 28 वर्षाची आहे। टेक्निकल असिस्टंट फील्ड या पदासाठी 28 वर्षाची वयमर्यादा आहे। असिस्टंट डायरेक्टर पदासाठी 27 वर्षाची। सिनियर टेक्निकल ऑफिसर या पदासाठी 40 वर्षापर्यंतची वयमर्यादा या ठिकाणी आहे। आणि तुम्ही जर रिझर्व कॅटेगरीतून येत असाल तर तुम्हाला या ठिकाणी एज रिलॅक्सेशन देखील या ठिकाणी दिलं जाणार आहे। फीस पेमेंट जे आहे मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला 700 रुपये या ठिकाणी भरावं लागणार आहे। तुम्ही जर SC ST PWD किंवा महिला कॅन्डिडेट असाल तर तुम्हाला या ठिकाणी फक्त प्रोसेसिंग फी या ठिकाणी 200 रुपये या ठिकाणी भरावी लागणार आहे। डिमांड ड्राफ्टच्या माध्यमातून आपल्याला फीस पेमेंट या ठिकाणी भरायचे आहेत। डायरेक्टर ऑफ वाईल्ड लाईफ इन्स्टिट्यूट ऑफ इंडिया देहरादून या नावाने तुम्हाला या ठिकाणी डिमांड ड्राफ्ट जो आहे काढायचा आहे।
सिलेक्शन जे आहे या ठिकाणी तुमचं रायटिंग टेस्टच्या बेसिसवरती होणार आहे. त्या संदर्भातील सिलेबस आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे. अर्ज जे आहे आपल्याला ऑफलाईन पद्धतीने या ठिकाणी पाठवायचे आहेत. त्यासाठीचा ॲड्रेस या ठिकाणी दिलेला आहे, ऑफिस ऑफ द रजिस्ट्रार ऑफ वाईल्ड लाईफ इन्स्टिट्यूट ऑफ इंडिया, देहरादून 24801 असा पिनकोड देखील या ठिकाणी आहे. 30/7/2023 तुम्ही ऑफलाईन अर्ज जे आहे या ठिकाणी पाठवू शकता. नमुना अर्ज जो आहे अशा प्रकारे आपला असणार आहे. सर्व माहिती आपण सर्व जाहिरात व्यवस्थित वाचायची आहे, त्यानंतरच या ठिकाणी अर्ज जो आहे पाठवायचा आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. जाहिरातीची लिंक आपल्याला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर भेटूया मित्रांनो नोकरी संदर्भातील अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.